आणि गारायणा घातला का आमचा सत्याकडे हिसर हळदोणा असता, हयसर आमची जेवणी असता, सगळं प्रसाद असता. त्या प्रसादात आमचे लोक सगळे जमतात. खैसून जा का हिसर आम्ही हे करतो. दुसऱ्या दिवस आमची होळी असता. होळीचे आम्ही खैसून की आमका खैसून 3 ठिकाणीसून येवी दिल्ली असता. त्या 3 ठिकाणातून आमका खैसर ज्या वर्षात येतात त्या वर्षावर आम्ही वर्षात ही आमची आम्ही खैसून होळी आणतो. ही होळी आणल्यावर आमची आम्ही आमच्या देवान सगळ्यांक आमचा रोमात फिरता, सत्यान फिरता, काळोबाग फिरता, मुळेबाग फिरता. सगळ्या देवांक आम्ही फिरायला चालू काय आमच्या जो पेडण्या महाल असता तिथून आमची पेडण्या 2 दीस रमता फिरतो. 2 दीस रमता फिरल्या उपरांत आमचा तिसरे दीस आमचा परसकडे आमचा रोमाट येतो. रोमाट त्या झाला काय आमची त्या दिवसात आज धुळवट असता. ह्या धुळवटीत आम्ही सगळेजण ह्या करून आमची जो कलमा ह्या करून जो आम्ही हिसर येतो आणि हिसर आमचा जो शिगमा होता. कितली रोमटा असतात? 12 रोमटा असतात. 12 रोमटा 12 गावाची 12 अशी 12 रोमटा. आणि आयज त्याची आयज सांगता असा. आयज त्याची सांगता आणि आयज आम्ही हसून गेल्या उपरांत थंयसर आमचा कोंब्याचा मटण असता. जो कोण खाणारो असता तो खाणाऱ्याचा आम्ही सगळेजण आमचा तो आम्ही जो प्रसाद खातो. थंयसून प्रसाद खाल्लो का आम्ही आमचा त्या खाती चाळ्यात जातो. चाळ्यातून आमचा त्या मटण खाल्ला का आम्ही धूळ मारीत होळयेकडे येतो. होळयेकडे लोक आमचो नाल चढलेलो असता. थंयसून आम्ही पाणयात जो नाल फोडून होळयेचे पाणयात आम्ही ह्या करून घेतो, न्हावण करून घेतो. आणि थंयसून आम्ही ह्या केलो का आमची पिण्याची सांगता. पेडण्याची जी आमची सत्यादेवीची जी धुळवट आसा न्ही हेचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण पेडण्याचे बरेचसे गाव कनेक्टेड झाल्या आणि ते अशा जाग्यार झाल्या जे नदीच्या किनारी इथले आणखी पूर्वजात येऊन झालेले आणि एक पारंपरिक आसात पूण खूप म्हणजे लोकांची एक म्हणजे त्याची मागण्या आसात की ते पूर्ण जातात. त्या हिशोबान सगळे लोक येतात. म्हाका वाटतं जी गर्दी दिसता ती सरावंडींग सगळ्या पेडण्याची आणि हेचे सगळे आमी कंप्लीट सगळ्या पेडणेकारांक शुभेच्छा दिता आणि हे जे कार्य असे घडयतात ते खरेंच सुंदर घडयतात.